नमस्कार। आज आपण मेथीचे मुटके कसे बनवायचे ते बघूयात। त्यासाठी लागणारे साहित्य, मी या ठिकाणी मेथी स्वच्छ निवडून धुवून घेतली आहे। पांढरे तीळ 1 चमचा, डाळीचं पीठ अर्धी वाटी, गव्हाचं पीठ अर्धी वाटी, तेल आहे या ठिकाणी 1 चमचा, 1 चमचा हळदीचं पीठ, साखर अर्धा चमचा, मिरची पेस्ट 1 चमचा, आलं खिसून घेतलं या ठिकाणी मी 1 चमचा, चवीनुसार मीठ आणि चिमूटभर खाण्याचा सोडा। आता आपण मेथीची भाजी बारीक चिरून घ्यायची आहे। मेथी चिरून घेतली आहे। आता आपण पीठ मळायला घेऊयात। आधी आपण मेथीची भाजी बारीक चिरून घेतलेली घालूया। अर्धा कप गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे, डाळीचं पीठ अर्धा कप, हळदीचं पीठ 1 चमचा, पांढरे तीळ 1 चमचा, बारीक केलेली हिरवी मिरची 1 चमचा, आलं मी खिसून घेतलं 1 चमचा, साखर अर्धा चमचा, मीठ चवीनुसार आणि चिमूटभर खाण्याचा सोडा, 1 चमचा तेल। आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचंय। आपल्याला हे असं घासून मिक्स करून घ्यायचंय, कारण जेणेकरून भाजी कुस्करली जाईल। आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचंय। आता आपलं कणिक मळून झालेलं आहे। आता आपण याच्या मुटक्या करून घेऊयात। थोडंसं तेल हाताला लावून घ्यायचं आहे आपण, जेणेकरून चिटकणार नाही। सुरुवातीला असं गोल करून घेऊन आपण त्याला असा लांबट आकार द्यायचा आहे। असे मुटके आपण तयार करून घेऊयात। हे आपण मुटक्या तयार करून घेईपर्यंत मी तेल तापायला ठेवलं आहे। आपले हे मुटके तयार आहेत। आता आपण याला तळून घ्यायचंय। तेल तापलं आहे। आता याच्यामध्ये मी हे सोडून घेते। आपल्याला हे मुटके मध्यम आचेवर तळून घ्यायचे। आपल्याला हे मुटके मध्यम आचेवर गोल्डन ब्राउन होईपर्यंत तळून घ्यायचे। आता हे आपले मुटके गोल्डन ब्राउन रंगाचे झाले आहे। आता आपण याला काढून घेऊ। आपले हे मेथीचे मुटके तयार आहेत। हे मुटके तुम्ही सॉस सोबत सुद्धा खाऊ शकता, असेच सुद्धा ते खूप छान लागतात। हे मुटके वरून क्रिस्पी आणि आतून नरम आहेत। माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा। जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा आणि त्याच्या समोरील बेल आयकॉन दाबायला विसरू नका।